वक्रेचा शेवट करणं हा माझा उद्दिष्ट म्हणून निघालोय. उज्जैन नगरीचे राजकर्ते राज राजेश्वर देवदत्त त्यांचाच बंधू स्वानंद अशी या ग्रहाला स्वानंद तुमचेच अध्ययन करतो आम्ही सगळं ऐकलं. कारण मोठ्यांनी लहानांना आशीर्वाद द्यायचा असतो. केव्हाही नमस्कार करू नये. तुम्ही कोण आम्ही कोण आम्ही योग्यरित्या जाणतो. म्हणून स्वानंदाचा तुम्हाला सवय नाही मोठा असतो आमचं ठाव असं ऐकलं. तुम्ही मोठी माणसं तुम्ही केव्हा दामून दिशा कसं ऐकत ना येऊन ऐकलं. काय केलं तुम्ही असं मी बाजारात गेलोय मासे ऐकू येतो तितक्यात तो योग कोणतं इलो वक्र राक्षस काय होणार तो काय काय मासे घेऊ माका वाटलं मासे नको तिया डोळ्या उडाला आलो माका सांगा तिया होय तुका मागले हो माका मागल्या हे देखील फरा हो मी म्हटलं ए मी येऊ जाईना माका मला तिया येऊ तर उचलून आणतो हात तुझ्या भागा मारला मी म्हटलं माका वय काढला त्याला सांगलं माझ्या बाबाजी तुला नाव सांगायचं का चांगले नाट्य चांगलं. त्याचप्रमाणे विठ्ठल गावकर दशावतार एक कलाकार विठ्ठल गावकर यांनी आमच्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी हे लाख मोलाचं पारितोषिक दिलंय. विठ्ठल गावकर आणि तुम्हाला तमाम प्रेक्षकांचे आभार मानून माझ्या गणाच्या ऋण संगीत साथीच्या वतीने लक्ष्मण नाईक प्रस्तुत नाईक दशावतार नाट्य मंडळ धर्मांबर तोडामार त्याच्या वतीने बक्षीस आनंदाने स्वीकार. अरे तुझं नाव सांगलं गेलो असतो गेलो अरे हातात दादाने वळी करतो म्हणजे असा फिरतो अरे ऐक तरी मी मोठ्यानं सांग आरडलो ए बापाशी धाव
सारखं हो धावा दिलं ही माझा जीव वाचायचा. अरे माझ्या बाबरे माझ्या चेडवक्या वाचयलोय डोळे भरून मी या बघलोय. हो. उपकारी सरा तुला काय व्हाय आता सांग. कसलो मसो होय तो सांग. मुळीच नको. मोठ्यात मोठं मसो आणून देतोय घराकडे पोत करतोय. नको. नको जर स्वानंदाला द्यायचं असेल, सांगितलं ना सांगितलं एकच इच्छा आहे. हिंसन आहे नाही ना बरं. एकच इच्छा. कसली ती ज्या तुमच्या कन्येचं रक्षण आम्ही केलंय ना त्याच कन्येचं असतं आमच्या हस्ती द्यावा. लग्न करण्याची इच्छा स्वानंदाची अंतच करणार. काय झालं? मस्करी करते मुळीच नाही हो. हट्टा करतो. असत्य स्वानंद केव्हाही बोलत नाही. खरा बोलतो. सत्य बोलतोय. खराच सांगतो. हवं असेल तर तुमच्या कन्येला विचारा. देवाची शपथ आहे. आता कसं समजावू तुम्हाला? या मोठा मोठा करून बघा सांगलंय ऐकलं. विश्वास ठेवतोय मी या काय सांगतो आता सगळा खरा असं काय काय म्हणता जगात या खूप बाज असोय खरा सांगतो. मुट्टा नको मुट्टा नको काय समजलं. जडवा तू गाडी सांगून देते तुका पास असा यो अपाशी पास असं रे पण काय अडता खडे अडता येते या लांब गेलं जडवा पंचतरी वळणार गेलो असतो ऐकलं. त्याची हाऊस तरी अशी असतरी जरा बाप तरी आमचा काय करूचा असा राजा असा म्हणतो आम्हाला काय करून मागतं लोकच मागतं ना. तुमका बस नका बस माझ्या जगात हात शोधासाठी आम्ही एकसारखं सैरावैरा फिरतोय पण मन एकसारखं सगळं भिन्न होऊन गेलंय. माझा बंधू माझ्यापासून वेगळा झालाय. त्याच्या शोधासाठी कोळेस तू मी कोण म्हणलं मला इथं कशासाठी इथं कशासाठी अरे स्वतःचा वाजवत वाकड्या करता हे जे आहे ते मला हातात करायचंय. तुझ्या देहाला नामविधान वाक्याक्षर अरे माझ्या देवाश्री महामुने सांगितल्याप्रमाणे ज्या असुराचा स्वतःच आम्ही होतो तीच असुरी शब्दात येणार समोर नाही तर देहाची वाक्य नसते तर भावाचा देवदत्त म्हणून बोलणार नाही. अरे तू स्वतंत्र वाटत असेल तर ये राजा समोर
कनिष्ठ युवराज नाव माझे चंद्रसेन. काय ते तुझ्या बंधूची आली तुझी होणार माझ्या बंधूचा शेवट करण्यासाठी तू तत्पर झाला. त्यासाठी तुला जिवंत सोडणार नाही. तोपर्यंत हाती शक्ती आहे तोपर्यंत तुझा शेवट करण्यासाठी तुम्हा दोघांना संपल्याशिवाय संधी दिली होती. एका सुविचारात तुझ्या विश्वात वावरू शकता असतास पण ते तुझे आचार विचार नाहीत म्हणून स्वानंदाच्या नेत्यासमोर आहे घात करण्यासाठी सांगतोय बंधुते हाल बघ किती झाली तुझी होणे अजूनही वक्र राक्षस सर्वांना काही एकाच बाबात मोठ्याचा प्रयत्न करू नकोस. हाताची पाचही मोठं काही सारखी नाही. शिराज सव्वाशे ठेवलेला आहे. तू आतापर्यंत सव्वाशेतल्या नेत्रासमोर उभा आहे. एवढी हिंमत असा आता तुला
शांत वाटणार नाहीये. अरे कसा पोचवणार तो मी बघतोय. या मारी बद्दल आणखी संबंध असेल तर या सा तुमच्या सुखासाठी आणि अरिष्ट दूर करण्यासाठी इथपर्यंत मी आले. हे देवी कामाक्षी माते शिवाने मंगलत्रेचा आशीर्वाद. झालं माझ्या मनात. हे बाळ, हा काय तुझ्या माते दिलेलं कर्तव्य पूर्ण झालंय. होय माते. तू जाऊ शकतोस. ते आशीर्वाद माझ्या माते. माझ्या भक्तांचा नाव छळतोय. तो छळ थांबव आणि स्वतःच आई, त्याच्या अगोदर मी माझं कर्तव्य सांगत नाहीये. म्हणूनच माता म्हणून हा पुत्र होतोय. मंगलतेचा आशीर्वाद. होय ना? तू मला माता म्हणून संबोधत असशील. एक पुत्र म्हणून एका पुत्राला चांगलं ज्ञान देणं हे मातेचं कर्तव्य आहे. अर्थात म्हणून तुला सांगते, ते तू कार्य करतोयस ना ते योग्य नव्हे. अजूनही तुला वेळ गेली नाही. अर्थात अजूनही मार्ग बदल आणि स्वतःच आयुष्य जग. आई, काय? प्रथमतः मी तुला सांगत आहे, काय? मी तुझा पुत्र आहे ना, काय? तुला नमस्कार केलाय. पुत्र इच्छा पगार पूर्ण कर. मग मला सांग, काय? तुझी इच्छा कोणती? आता आई, काय? तुला गेली कुठे? याच्या समोर जी स्त्री होती, हे वक्रराक्षर, हा? एक लक्षात ठेव. यावेळी तुझा जन्म ज्यावेळी झालाय, अर्थात या विश्वाच्या ठिकाणी जे आपल्या नशिबात असतं ना, तेच आपल्याला मिळत असतं. आणि जे आपल्या नशिबात नाही, तिथं भाव घेण्यात काही अर्थ नसतो. आता काय? जे मिळत नाही ती मिळवण्याची मानवता. ही तुझी भ्रमक कल्पना आहे. अरे या विश्वाच्या ठिकाणी झालं तर शक्तीला मिळणार असतं ना, या विश्वात सर्वांना ते हवं ते मिळवलं असतं. अरे माताई, आपल्या जीवनात सारं शक्तीनं मिळवून काहीच नाही. म्हणून जर तू सामूहिक चरण ऐकणार असशील, नाहीला मातेचा होणार आहे. यावेळी काय? माताला माता म्हणणार नाहीये. एवढा तू अट्टाला घेऊन असशील, तर माता समवेत हे सत्य घेऊन उभा असशील. तुझा नाश करण्यासाठी तुला किती वेळ बघा माताई. आता नाही देवा.
त्याला सुद्धा त्यात करणे, कारण लहानपणापासून तुला दोघांनी माझी एकनिष्ठतेने भक्ती केली आणि त्याच भक्तीचं श्रेय तुम्हाला घडवावं आणि म्हणूनच माझी भक्ती तुम्ही केलेली भक्ती माझ्या चरणाशी रुजू झाली आणि तुम्हाला मंगलतेचं दर्शन घेण्यासाठी हे सारं नाट्य मला घडवावं लागलं. पण जिच्या समयेत आम्ही प्रेम संबंध देखील केले, लग्न देखील केलं, मग तीच कन्या तुझा दर्शन होता क्षणी तिच्या अवतीभोवती देव तत्व निर्माण झालं. दैवी त्याच्याकडून पुष्पे मला करवी स्वर्ग लोकांनी केलं. याला कारण याला सुद्धा कारण जो प्रेम संबंध तू तिच्या सोबत केला ते मध्ये कोणी सामान्य नव्हे, सांप्रत देव लोके वास्तविक करणारे सारंग चित्रकार. या सारंग चित्रकारांची कन्या आणि त्या सारंग चित्रकारांचं कर्तव्य कोणतं असेल तर आपल्या कलेतून एखादं चित्र रेखाटावं आणि 6 महिन्यात आणि त्या 6 महिन्यात आपले जे चित्र रेखाट्याचं कार्य केलंय ते साऱ्या देवतांच्या साक्षीनं ते साऱ्या देवतांना दाखवावं आणि त्याने एक नाविन्य रूपी असं चित्र निर्माण केलं आणि ते चित्र आगळ्याने वेगळं होतं, कारण त्याला ज्यावेळी नेत्र दिले असता त्याला संजीवनी प्राप्त होणार होती. आणि शनिवारचा दरबार उदयी असताना नारद मुनींचं येणं तिथपर्यंत झालं. त्यांच्या सांगण्यावरून आणि कन्येच्या सांगण्यावरून ते चित्र त्यानं आपल्या कन्येला नारद मुनींना दाखविलं. पण त्याच वेळी त्याच कन्येनं त्याचे नेत्र उघडताच क्षणी त्याला संजीवनी प्राप्त झाली आणि तीच व्यक्ती दुसरीकडे नसून ज्या सारा प्रमाजानं घडविला तोच वक्र राक्षस होय. अर्थात त्या सारंग चित्रकाराच्या माथी असणारं कर्तव्य आणि याच कर्तव्यात कुठेतरी खंडता निर्माण झाली आणि याला सारं सर्वस्व दोषी त्याची कन्या चंद्रा होती आणि म्हणून त्या चंद्रा शासन घडवावं याच उद्देशानं त्यानं आपल्या कन्येला शाप दिला की मृत्यूलोकाच्या ठिकाणी एका दिवर घडण्यात तुझा जन्म होईल. आणि त्याच पद्धतीनं शास्त्र आधार त्या कन्येला त्या सारंग चित्रकाराच्या नजरेसमोर ठेविला आणि त्याच पद्धतीनं त्या शास्त्र आधाराप्रमाणे त्याला शाप देण्यात आला की ज्यावेळी कामाक्षी देवीचं दर्शन होईल त्यात काळ तुला स्वस्थानी यावं लागेल. आम्हाला राग करून नाही घ्यायचंय, कारण प्रारब्धात जे घडलंय ते आम्हाला ज्ञात नसेल. पण माते, पण आम्ही तुझे निवांत भक्त असताना आमच्या नशिबाचं योग काय? एकच कारण मला तुम्हाला मूर्त स्वरूपानं दर्शन द्यायचं होतं आणि म्हणूनच त्या साऱ्याची जोड मी तुम्हाला मध्यस्थ घेतलं आणि म्हणूनच तुमची भक्ती माझ्या चरणाशी रुजू झाली आणि मंगलतेचं मूर्त स्वरूपाचं दर्शन मी तुम्हाला दिलं. आमच्यावर आलेलं अरिष्ट तू क्षणार्धात दूर केलं. भक्ती महिमा या विश्वात अगाध ठेवला. अगाध महिमा तुझा माऊली, अगाध महिमा तुझा माऊली, अगाध महिमा तुझा माऊली.